आज आपण पाहणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल पनीर टिक्का मसाला, तेही घरच्या घरी। पहा, अशा प्रकारे आपला पनीर टिक्का मसाला होईल। एकदम छान झालेला आहे। त्यासाठी आपल्याला लागणार आहे, मी एका भांड्यामध्ये अर्धा कप दही घेतले इथे। त्याच्यामध्ये 1 चमचा मी किचन किंग मसाला टाकून घेणार आहे। त्यानंतर 1 चमचा धनेपूड टाकणार आहे। आता थोडंसं मीठ टाकून घेऊया, अंदाजाने मीठ टाकायचे। अर्धा चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर आणि हे छान मिक्स करून घेऊयात। आपल्याला हे पनीर आणि जे आपण भाज्या टाकणार आहोत, शिमला मिर्च आणि कांदा, त्याच्यासाठी मॅरिनेशनसाठी आपण केलेलं आहे हे। आता मी इथे 1/2 किलो पनीर घेतलं आहे। आता मी हे थोडं थोडं करून मिक्स करून घेणार आहे छान। पनीर आणि इतर भाज्यांनाही हे जे मॅरिनेशन केलं आहे आपण दही आणि मसाल्यांचं, ते लागलं पाहिजे छान। पहा, मी इथे 1 शिमला मिर्च छान कापून घेतली आहे मोठी, आणि कांदाही 1 कापून घेतला आहे, तोही टाकून घेते आहे मी। अशा प्रकारे पनीर आणि हे पूर्ण पनीर वापरलेलं आहे मी इथे 1/2 किलो, आणि हे सगळं छान मिक्स करून आता आपण 15 ते 20 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून घेऊया। इथे मी 4 टोमॅटो घेतलेत कापून, 2 कांदे घेतलेत कापून, 15 ते 20 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा घेतला लांब चिरून, आणि मगज बी घेतलेत। तुम्ही याच्याऐवजी काजूही घेऊ शकता। माझ्याकडे 2 चमचे मगज बी होते, ते मी घेतलेत। इथे मी एक कढई गरम करून घेतली आहे, 2 चमचे तेल टाकले त्याच्यामध्ये, आणि आपण जो कांदा चिरलेला आहे तो छान परतून घेणार आहोत। आता आपण ग्रेव्हीसाठी मसाला करून घेतो इथे। अशा प्रकारे 2 मिनिटांनंतर थोडासा ट्रान्सपरंट झाला कांदा की मग त्याच्यामध्ये जो आपण 4 टोमॅटो चिरून घेतलेले आहे ते टाकून घेऊया छान, तेही छान परतून घेऊया त्याच्यामध्ये। हे पहा, अशा प्रकारे आपल्याला फार करपवायचा नाही आहे हा मसाला। आता याच्यामध्ये आपण आलं लसूण जे आपण चिरून घेतले आहे ते टाकून घेऊया, मगज बी टाकून घेऊया। मी सांगितल्याप्रमाणे आपण मगज बीच्या ऐवजी काजूही वापरू शकतो, काजू नसतील तर मगज बी वापरायचं आहे, आणि छान परतून आता 1 मिनिटभर छान परतून घेऊयात, आणि त्याच्यानंतर झाकण ठेवून छान 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान पेस्ट होते एकदम मऊ। आता मी इथे झाकण ठेवून शिजवून घेते। आता 2 मिनिटांनंतर चेक करून घेऊयात, छान झाले मऊ टोमॅटो। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक पेस्ट करून घेऊयात, फाईन पेस्ट। हे पहा, अशा प्रकारे मी करून घेतली आहे। आता एक कढईमध्ये मी 4 चमचे तूप गरम करून घेतलं आहे, मी इथे साजूक तूप वापरलं आहे। तुम्ही तेलही टाकू शकता किंवा मग बटरही वापरू शकता। आता केलेली पेस्ट मी याच्यामध्ये टाकून घेते आहे अशा प्रकारे, आणि थोडं मिक्स करून घेते आहे छान। अशा पद्धतीने आपली पेस्ट फारच छान झाली आहे, आणि रंगही छान आलेला आहे। आता याच्यामध्ये धने पावडर टाकते मी, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर। आता इथे 1 आपण पॅकेट किचन किंग मसाल्याचं टाकून घेऊयात, आणि छान मिक्स करून घेऊयात अशा प्रकारे। तुम्हाला जर रंग हवा असेल तर तुम्ही बेडगी मिरची पावडरही टाकू शकता, पण काही गरज पडत नाही, मी इथे टाकले नाही आहे। आता 1 चमचा मीठ टाकून घेऊया, मी नॉर्मलच मिरची पावडर वापरली आहे। आता छान परतल्यानंतर आता झाकून आपण 7 ते 8 मिनटं शिजवून घेऊयात मसाला। एका कढईमध्ये आपण 4 चमचे तेल गरम करून घेऊयात, आणि जे पनीर मॅरिनेट केलेलं आहे ते छान शिजवून घेऊयात। आधी 2-3 मिनटं परतून नंतर 5 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत। हे पहा, मी अशा प्रकारे सगळे टाकून घेते आहे। तुम्ही तळूनही घेऊ शकता, पण तळून पनीर चिवट होतो, असा छान मऊ होतो, त्यामुळे मी असा शिजवून घेणार आहे। अशा प्रकारे सगळं पनीर टाकून घेते आहे मी। पहा, आणि छान परतून घ्यायचं आहे। आता 2 मिनटं छान परतल्यानंतर आता आपण गॅस कमी करून घेऊयात, आणि झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेऊयात। तोपर्यंत आपली
ग्रेव्हीचा मसालाही छान शिजतो आहे. आता मी तो चेक करते आहे. हे पहा छान शिजला आहे आपला मसाला, छान झाला आहे, तेलही दिसू लागलं आहे. हे पहा अशा प्रकारे आपला मसाला तयार झाला आहे आणि आपले पनीरही छान शिजलेले आहेत. आता ते मी ॲड करून घेऊयात. अशा प्रकारे पनीरही छान शिजलेलं आहे आपला आणि छान मिक्स करून घेऊयात. आता एखाद मिनिटभर छान परतून घेऊयात आपण. आणि आता याच्यामध्ये मी 2 चमचे कसुरी मेथी टाकून घेते आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. पण याने छान मस्त लागते भाजी, छान वासही येतो. आता मी 7 ते 8 मिनटं ही भाजी शिजू देणार आहे. हे पहा आता 7 ते 8 मिनटानंतर आपली भाजी तयार आहे. पहा एकदम छान ग्रेव्ही झालेली आहे, हॉटेलसारखी मस्त. घरच्या घरी आपण असं पनीर टिक्का मसाला बनवू शकतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, फारच छान होते भाजी. हे पहा मी अशा प्रकारे सर्व करून घेते एका डिशमध्ये. पाहू शकता तुम्ही. अशी आपली डिलिशियस टेस्टी पनीर टिक्का मसाला तयार आहे. पहा मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा रंगही छान आलेला आहे आणि एकदम छान झाली आहे आपली भाजी. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पाहत राहा रुचकर आईच्या हातचं. मी इथे कोथिंबीरने गार्निश करत आहे. आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. प्लीज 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 सबस्क्राईब. थँक्स फॉर वॉचिंग. कीप वॉचिंग रुचकर आईच्या हातचं. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट. धन्यवाद.